नमस्कार. आजच्या काही महत्त्वाच्या बातम्यांचा डोस घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. आशियाई क्रीडा स्पर्धांच्या इतिहासात भारताने पहिल्यांदाच दैदिप्यमान यश मिळवले आहे. तब्बल 107 पदकांची कमाई करताना यामध्ये 28 सुवर्ण, 38 रौप्य, 41 ब्रॉन्झ पदके मिळवित तिसरे स्थान प्राप्त केले आहे. कोणत्याही परिस्थितीत यंदा पदकांची 100 गाठायची असा निर्धार करून स्पर्धेत उतरलेल्या स्पर्धकांना त्यात यश आले. या अभूतपूर्व यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह तसेच काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी खेळाडूंचे स्वागत केले आहे. राज्यात चिबूड काकडीला मागणी वाढली. राज्यात चतुर्थीपासून भाज्यांचे दर समाधानकारक आहे. राज्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या चिबूड, काकडी, दोडकी, वाली तसेच इतर फळभाज्या, पालेभाज्यांना बाजारात मोठी मागणी आहे. फलोत्पादन महामंडळाच्या भाज्यांचे दर आजच्या दिवशी कांदा 34 रुपये किलो, बटाटा 30 रुपये किलो, टोमॅटो 15 रुपये किलो, गाजर 31 रुपये किलो, कोबी 22 रुपये किलो आणि भेंडी 25 रुपये किलो अशी आहे. वाठादेव येथे भरलोगोस्थित असलेल्या नाल्यावरील साखव कमकुवत झाला आहे. त्यातच जोरदार पर्जन्यवृष्टी झाली की नाला तुंबतो. पाणी साखवाबाहेर येऊन जवळपासच्या घरांमध्ये घुसते. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी स्थानिकांनी केली होती. त्यामुळेच जलस्रोत खात्यातर्फे वाठादेव नाल्याबरोबरच साकवाची दुरुस्ती करण्यात येणार असल्याचे मयेरचे आमदार प्रेमेंद्र शेठ यांनी सांगितले आहे. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या पॉझिटिव्ह बातम्या असतील तर त्या आमच्याबरोबर नक्की शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.